मॉइश्चरायझेशनचं डोक्यात सुचलं. एकदम हॉटेल स्टाईल वाली अशी फिलिंग येते. आता मी ना फ्रीजचं सगळं आतलं ना पुसून घेते. आता तुम्ही बघू शकता हा फ्रीज ना बघा, खाली जेवढा खाली आहे ना, बापरे मला 2 बांड्या लागले. किती छान दिसतोय बघा. आता हा नवीनच वाटतो ना काजल, प्रॉपर पूर्ण एकदम नवीन वाटतो. काय मॅडम गावी चालली? नाही, मग नवीन करत चाललोय. आज आम्हाला चावी भेटली ना, तर म्हणून चाललोय जरा सामान वगैरे तिथे पॅक करून. कोणती गाडी लागली? कल्याण. हाऊ आर यू फिलिंग? आता आपण काजलचं एक्सप्रेशन घेऊया आणि मग नंतर मम्मीचं एक्सप्रेशन, कारण मम्मी तर आलीच नाही अजून. लिफ्ट बिफ्ट पण एकदम बघा साफ सुथरी एकदम मस्त मोठी लिफ्ट आहे. ह्याच्यातून आपण कबोर्ड आणि सर्व फ्रीज नेलं होतं ना. आणि पाठी तुम्ही बघाल तर इकडे आरसा सुद्धा आहे बघा, पाठी दिसते. फायनली आलो. चला मस्त वाटतंय. आता काजलचं एक्सप्रेशन नवीन घरात जाताना. चावी काजलकडे दिलेली आहे. इथे मला रांगोळी काढायला पण येईल बघा. काय रांगोळी काढायला पण येईल इकडे. आता सर्वात आधी ना मी आतमध्ये जातो पहिला, मग काजलचे एक्सप्रेशन्स बघूया आपण. चावी कुठे गेली? त्याच्यातली आहे. ओके, तर बॅग राहू द्या पहिला, काजलला येऊ द्या आतमध्ये. वेलकम. कुठे चालली? बाल्कनी, टेरेस बाल्कनी. कोण पूर्ण घे. मी कालच बघ लावले बा आपण, जाई लावले, मस्त वाटतं ना, म्हणजे सेफ होता. आणि इकडे काजल धुत, टेन्शन आहे तू येऊ शकते. आणि धुतलं तरी पाणी जाईल बा खाली. मस्त ना. चला जा खाऊया. आत्ताच आलो बघा आतमध्ये, आणि आम्ही काहीच बाहेर खाल्लेलं नाही, कारण आम्ही घरूनच टिफिन घेऊन आलेलो आहे. आणि काय घेऊन आलो ते तुम्हाला आम्ही दाखवतो. एवढं सामान आहे ना. This is our room, master bedroom. खिडकी खोल दे होय. जरा, फॅन लावतो जरा, हे वाटतं ना असं जरा. बंद होता ना. आता व्हेंटिलेशन होईल. मस्त ना. इथे पण उभं राहू शकतो. हे काजल लाईट नाही बघ, फॅन बघ. काय झालं? हा, लाईट गेली. लाईट गेलेली आहे. कशी काय? मग आता आज लाईट नसते. आज आम्ही जेव्हा ज्या दिवशी आलो ना संडेला, तर लाईट नसते. का म्हणजे लाईट नसते. मेन स्विच वगैरे असेल. मेन स्विच बंद केलाय. ऑन करा. अरे वा, झाली ऑन. बघ आता लावून बघा फॅन. फॅनच्या बाजूला दाब. लागला. हां, चला खाऊया. भूक नाही लागली? आम्हाला तर लय भूक लागली. आता तर तुम्ही पण बघा, आम्ही काय, मम्मीने कोणती भाजी बनवली, आणि काजलनी चपाती बनवली, मम्मीने भाजी बनवलेली आहे ना.
आता बघा आम्ही तर आलो आहे, पण आता सर्व चेंज करायचं. ज्यांना जसं वॉर्डरोब हवं तसं त्यांनी ठेवावं, ज्यांना जसं आवडेल. आणि सर्व वॉर्डरोबचे कपडे बिपडे पण लावायचे. पण सर्वात आधी चल, भूक लागली, चल लवकर. जेवूया आधी. काजलबाई तर पण फिरत ते ना आल्या असं मला ऑर्गनायझेशनचं डोक्यात सुचलं. म्हणून ऑर्गनाइज तू कर ऑर्गनाइज, मी जेवायला झालो. नाही येते मी पण. फॅन बंद करा. लाईट बिल वाचवावे सगळ्यांनी. आमचा बाथरूम लाईट लाव. गिझर फ्री. होय. एकाच गिझर नाही. आपण दुरुस्त करूया आपण. तर बघा आम्ही आता बॅग आणलेली आहे, ही बॅग आणि ही बॅग आणली. आणि आपलं ते इंडक्शनची मशीन आणली आम्ही. तर आता गॅसचं आपल्याला कनेक्शन वगैरे लावायला वेळ लागेल ना जरा, म्हणून आम्ही ती इलेक्ट्रिकची मशीन आणली ती इंडक्शन. तर सर्वात आधी बघा हे आम्ही डब्बा आणलेला आहे. सर्वात आधी मला आवडणार, मी जास्त वापरते हे गोष्ट, हँडवॉश हँडवॉश आपल्याला करायचं. मग पण आणलाय. बाकी सर्व कपडे आणले, बॉटल आणली आहे प्यायची, पाणी पियाचं बॉटल. हे काय काचीचं आहे का? हो काचीच आहे. बाकी आमचे कपडे आणलेले आहेत. ही माझी सँडल, घरी घालायची सँडल आणली. म्हणजे आतमध्ये घालायला. घरातले सँडल. हे काय आहे? हे पण काचेचंच आहे ना. हे आपलं हे बघा डब्बाच आहे ना. नाही हे माझे गेम्स आहेत, ते क्यूब्स आहे, रुबिक क्यूब्स. अच्छा हां हे बघा काय काचेचं कप्स. आपला बाकी डब्बा सर्व. कुठे आहे? आणि हे ना, हे मी तुम्हाला सांगतो, हे काय मागवलं माहिती का मी. हे आय गेस ही इन्फॉर्मेशन तुम्हाला सुद्धा युजफुल होईल. हे जे इक्विपमेंट आहे ह्याच्याने आपण पाणी चेक करू शकतो की त्याची प्युरिटी इम्प्युरिटी किती आहे. त्यानुसार आपल्याला बघायचं असं की कोणतं वॉटर प्युरिफायर घ्यायचं आहे. तर ते मी तुम्हाला नंतर एक्सप्लेन करेन. हे आणून तर ठेवलेलं आहे. आणि मस्त सुगंध आला. पोळ्या चपाती भाजी आम्ही खाऊन घेते. राहू दे तसं झालं. चल आता तुम्हाला सांगतो, इकडे आल्यावर कसं वाटतं माहिती आहे काय. आम्ही सुरतला कसं ते हॉटेल बुक केलं होतं, सेम टू सेम तशीच फिलिंग येते एकदम. इकडे बघा काजलने काय काय आणलेलं आहे. साबण, आंघोळीचा साबण, भांड्यांचा साबण, कपड्यांचा साबण, फेस वॉश. ठेव इकडेच मग. ते असं नाही वाटत त्या सुरतच्या हॉटेल सारखंच वाटतं नाही. सेम ना. वॉशरूम तसं छान आहे ना. बघ ना, बेसिन पण किती मोठं आहे, पाणी पण किती मस्त येतं है ना. एकदम हॉटेल स्टाईल वाली अशी फिलिंग येते. वॉशरूम वगैरे पण खूप मोठं आहे, जसं हॉटेल्समध्ये कसं असतं तसं. चला आता माझं झालेलं आहे हँडवॉश. झालं. हँडवॉशच करायचा, नंतर जेवायचं आहे ना. तर काजल जाईल तोपर्यंत आपण भाजी चपाती काढूया. इकडे चपाती भाजी. आणि तुम्हाला सांगतो आम्ही इकडे जरा सुद्धा लाईट नाही लावलेले, फक्त फॅनचा आवाज येईल. म्हणजे ब्राईटनेस किती आहे बघा. कारण तुम्ही सांगू, हे जे विंडो फेसिंग आहे ना, विंडोज आहे ना ईस्टला आहे आमच्या, है ना काजल. हे बघा आता मी बाल्कनीमध्ये आली आहे. तुम्ही समोरचा व्ह्यू बघा. ट्रेन आली, ट्रेन. इंजिन आहे, इंजिन. हे बघा आम्ही काय वापरते झाडू मारायला. झाडू आमचा ना त्या घरातला ह्या घरात आलाय, पण कुठेतरी असं पॅक आहे, कुठेतरी पॅक मध्ये येतो. सामानमध्ये पॅक आहे. आणि आता स्पेसिफिक असं माहिती नाही मला कुठे झाडू कोणत्या बॉक्समध्ये, म्हणजे म्हटलं त्याच्याने मारते मी. पण ह्याच्याने पण कचरा निघतोय बघा केवढा निघाला. आता इकडे बघा, सर्वात पहिलं काम आपण काय करणार आहे हे माहिती आहे ना तुम्हाला. हे काय असेल सांगा. हे रिंग लाईट आहे ना माझी, म्हणजे आपण खूप फंक्शनला पण यूज केलेली आहे. तर सर्वात आधी मला वाटलं होतं की किचनमध्ये नको ठेवायला, पण नंतर बघितलं ना की मांडणी ती आपल्या त्या पाठी राहते आहे. तर मग आम्ही परत निर्णय घेतला की फ्रीज आपलं किचनमध्येच जाऊ दे, म्हणजे कसं काय लागलं तर आपलं घेता येईल. आणि हा फ्रीज पण थोडासा 10 दिवस मला वाटतं बंद होता, तर आतून पण साफ करायला लागेल. तर सर्वात पहिलं मी हॉलमध्ये घेतो आणि मग काय साफसफाई चालू. मी ट्राय करू का काय फ्रीज? हा ट्राय कर बघूया आता. काजल पण खालचा आरामात आहे काजल, एकदम बॅलन्सने आणायला लागेल तर तुला. का आलं? ए पाव भजी खाल्लेले पाव कुठे गेले? अरे ना डोरच ओपन होते सारखं करतोय बघ. पण तुला येतच नाही तर ते काय बरोबर हात टाकतं. ये इकडे, जाऊ दे, ये या या.
पण ठीक आहे, एक म्हणजे तिने बोलली तरी की मी ट्राय करते. पहिला आपल्याला हॉलमध्ये घ्यायचं आहे. हा हो, सावकाश आणा, आपल्याला काही घाई नाही आहे. आता मी ना फ्रीजचं सगळं आतलं ना पुसून घेते आणि जे असे निघणारे वस्तू आहेत ना, जसं हे किंवा असं ट्रे वगैरे असतं ना, बघा हे ट्रे वगैरे आहेत ना, हे सगळे आता मी घासून काढते. कारण की ते पुसून ना नाही निघणार जोपर्यंत आपण ब्रशने नीट चांगलं घासत नाही. हे सर्व निघतात काय? हो, हे सगळं निघतात. काढ सर्व ते. आणि बंद होता म्हणून जरा असे ब्लॅकिश झालंय ना ते. हां, वापर नाही ना आणि बंद आहे. किती दिवस झाले आता शिफ्टिंग होऊन? 10 दिवस झाले. हो. चला, फ्रीजची साफसफाई चालू झालेली आहे. हे पण निघतं बघा. तर अजून किचनचं सर्व हे क्लीन करायचं आहे ना. पण एक पहिला फ्रीज आम्ही लावून घेतोय, कारण कसं फ्रीज तरी चालू राहील ना. मग काय आपण जेवण बनवलं तर असं ठेवू शकतोय ना काहीतरी. आणि आता ह्या घरी मी आता आलो आहे ना, तर वॉकिंग स्टेप्स खूप होतात. तर आता मी तुम्हाला दाखवतो. इकडे तुम्ही बघू शकता, आतापर्यंत माझे वॉकिंग स्टेप्स ना इकडे आल्यावर ते 2500 झाले होते. आता माझे 200 वाढलेत. ॲट दी एंड ऑफ द डे किती होतं तेही मी तुम्हाला सांगतो. तर फ्रीज सर्वात आधी आपलं काम आहे. आणि हे चालू आहे ना प्रॉपर क्लिनिंग ना. हां, मला ब्रश पण भेटला इथे क्लीन करायला. ब्रशने प्रॉपर क्लीन होतं ना. एकदम म्हणजे आतले जे भाग आहेत ना, नीट क्लीन होतो एकदम. आणि नंतर मी याला साबणाने घालते. बघा, साबण पण आणलेला घरातून, नंतर मी घालते. आणि एक चांगली गोष्ट म्हणजे इकडे फॅन आहे बघा. म्हणजे गरम सुद्धा नाही होणार ना. म्हणजे जेव्हा गॅस ऑन नाही तेव्हा आपण फॅन पेट लावू शकतो. तर इथे बघा, हाच रिझन होता की मी मम्मीला पुढे का नाही आणलं. मला माहिती होतं, कारण ह्याच्या अगोदर पण रत्नागिरीला आपण जेव्हा जातो ना, बंद घर असतं ना, ॲक्च्युली तुमचे पण घर असतील ना तर ते रेंट करणंच गरजेचं आहे. कारण बंद घर ना खूप डस्टी होतं आणि खूप म्हणजे बोलतात ना खूप साफ करायला लागतं. आता जेवढे निघतात तेवढे दिले काजलला, आता अजून निघतात ते बघायला काजल निघतात ना. थोडा कचरा घेते तिकडे. मी काय करते, काउंटर टॉप पुसायला थोडं मी तोपर्यंत ते घासते किंवा त्या पण तुटणार नाही. तुटायला पहिल्या दिवशी तर जेवढं निघतं तेवढं दिलं ना, ते पण निघतं. आता मी हा पोर्शन ना जरा पुसून घेते ओल्या फडक्याने. मग फ्रीजचं सगळं धुतलंय ना मी, ते आता तुम्ही काढलं ते सगळं ते धुवून इथे ठेवणार. मग थोडं फॅन खाली सुकू देईल सगळा, निवड सुका फडकाने पुसून घेईल. एक ओला कपडा मला पण दे त्या पुसायला. तिकडे आहे बघा बाहेर, तो सुका आहे तो मला द्या, मी ओला करून देते तुम्हाला. किती स्टेप्स होतात बघ जरा इकडून. खूप खूप स्टेप्स होणार आहे. एवढं मोठं घर आहे ना की कायच्या काय. मला एक्सरसाइज करायची पण गरज नाही वाटत आहे मला. वॉकिंग, मम्मीची वॉकिंग तर इकडे येऊनच होईल. आणि हे बघा, आम्ही सर्व कपडे घरातूनच आणले होते है ना. हो, घरातून आणले. पुसायला वगैरे बरे ना. आता तुम्ही बघू शकता हा फ्रीज ना बघा, खाली जेवढा खाली आहे ना, बापरे मला 2 बांड्या लागले. आणि ह्याची तर आज डीप क्लिनिंग होणार आहे. डीप क्लिनिंग कशी होणार आहे बघा. हे आपलं कसं खूप महिन्यानी राहिलेलं असतं घाण बघा, आणि असे ब्रशनी साफ केलं ना बघा सर्व निघतं बघा ते. हे बघा, बापरे पूर्ण 2 बांड्या अजूनपर्यंत फक्त वरच्यालाच लागल्या. हे बघा कसं निघतं बघा ते सर्व.
एकदम क्लीन होईल त्याला थोड्या थोड्याने. बघा आतमधल्या निघतंय सर्व. तर इथे बघा काजलचं काम चालू आहे. एवढे 3 पुसलेच ना हे, आणि डीप क्लीन केले बघा काजलने. जसं रेग्युलरली वॉश नाही करत ना फ्रीज चांगला असा, तर म्हणून ते ना साठतं. तर आजचा व्हिडिओ तर डीप क्लिनिंग झालं फ्रीजचं, है ना. तिकडे हे चालू आहे, पूर्ण दिवस दिला असं वाटतंय. हो. आता तुम्हाला एक दाखवतो की डीप क्लिनिंग करताना आपण हे सुद्धा करू शकतो. आता मी ब्रशने बघा इकडे पुसत होतो ना, तर हे ब्रशने पुसणं खूप कठीण जातं. तर आपण एक असं सुद्धा काढू सुद्धा शकतो बघा, आणि हे धुवायचं. मग असं किती डस्ट असतं बघा, किती घाण असते बघा आतमध्ये, बाहेर सर्वीकडे घाण आहे बघा. बघा हे असं आपण आता धुवायचं, कारण हे आपण खूप वेळ आता धुवत नाही. आणि तुम्हाला दाखवतो घाण बघा किती असते. बघा ब्लॅक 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 ब्लॅक. काजल रबर असतं ना ते. आता ह्याच्यानंतर बघा आपण असं ब्रश घेऊन नाही बघा, हे वरचं असं पुसू शकतो बघा, किती काळा असतं बघा. हे आता हे सर्व आपण क्लीन करणार आहे. हे आता कपड्याने पुसलं तरी चालेल आपल्याला. आतमध्ये स्पंज आहे त्याला आपण नाही पुसत. हे बघा ठीक आहे. आता हे सर्व आपण असं पुसू शकतो बघा. ठीक आहे. तर इकडचं आपण काढलं, तसंच आपण ह्याचंसुद्धा आपण काढणार आहे बघा. आणि हे परत लावता येतं आपल्याला. कसं काढलं बघा. ह्याला म्हणतात फ्रीजचं डीप क्लिनिंग. फक्त वरतून पुसून होत नाही, आपल्याला हे सर्वच काढावं लागतं बघा. हे बघा निघालं बघा. आता बघा हे सर्व क्लीन करतो आणि मी तुम्हाला दाखवतो. आणि आतमध्ये काजलचं सुद्धा साफसफाईचं काम चालू आहे जोरात. आणि हे एवढं मोठं आहे ना, इकडे नाही होणार आहे. बाथरूममध्येच क्लीन करायला लागेल ना काजल. हे बाथरूममध्ये क्लीन करावं लागेल. आता घेऊन जाऊ बाथरूममध्ये. हो. आधी इकडे होणार नाही बघा, लय मोठं आहे ना हे. आपलं बाथरूम पण एवढं मोठं आहे ना, की आरामात सर्व क्लीन होईल बघा. आणि अजून एक दाखवतो. आमच्या फ्रीजमध्ये बघा जिकडे जिकडे असं साईडला हे म्हणजे डस्ट जमा होऊ शकते, तिकडे तिकडे असं निघू पण शकतं. तुमच्या फ्रीजमध्ये पण असं असेलच बघा, कारण हे बघा आपण हे नंतर पुसतच नाही कधी. बघा किती डस्ट निघते बघा. ह्याला म्हणतात डीप क्लिनिंग. आणि अशी क्लिनिंग होते. आणि आपण जेव्हा मेकॅनिकला बोलवून खाली उघडतो ना, त्याच्यात तशी पण आपण डीप क्लिनिंग करू शकतो. हे असं सर्व प्रॉपरली पूर्ण क्लीन करायचं. आता तुम्ही बघू शकता फ्रीज पुसायलाच आम्हाला इकडे 2 तास गेलेले आहेत बरोबर. तरीसुद्धा अजून 15 मिनटाचं काम राहिलेलं आहे. आतून बघू शकता, आतून एकदम क्लीन झालेलं आहे प्रॉपरली. पूर्ण कोपऱ्यापासून मी सर्व क्लीन केलेलं आहे. इवन हे सर्व क्लीन केलेलं आहे. काढून बघा असं निघतं हे. आणि हे सर्व क्लीन, हे तर आपलं ते स्पंज आहेत ते सर्व. आणि हे सुद्धा प्रॉपरली क्लीन केलेलं बघा, डीप क्लीन केलेलं आहे. इवन हा कोपरासुद्धा क्लीन केलेला आहे, दिसतं आहे. हे सर्व क्लीन, हा सर्व हे पूर्ण क्लीन झालेलं आहे. आता फक्त आउटर राहिलेलं आहे. आणि इकडे काजलसुद्धा बघा, जे बाजूचे जे रब्बर्स आहेत ते सर्व. तो धुतला, हा धुतला ना, हा झालेला आहे धुवून. आणि आता तो ना, हो आता हा तर तिथे बघा आम्हाला मिनिमम 2 तास गेलेले आहे. तर आपण नॉर्मली कसं 15 मिनटात असं वरतून क्लीन करतो. तर तुम्ही फ्रीज बघू शकता प्रॉपरली सर्व क्लीन, इनसाईड आउटसाईड. आणि जेवढं जमलं मला तेवढं, ते बॅक साईड पण जेवढं जमलं तेवढं मी क्लीन केलं ना ते. पण तिकडे वायरी असतात पण जास्त हात नाही लावायचा तिकडे. उघडते बघूया काजल. हे बघा प्रॉपरली पूर्ण हे सर्व पूर्ण क्लीन झालेलं आहे. इवन इनसाईड बघा, ह्याच्या आतमध्ये सुद्धा मी क्लीन केलेलं आहे सर्व, जेवढं जमलं तेवढं. आता छान दिसतोय ना फ्रीज. आता न्यू सारखं वाटतंय ना फिलिंग. तर आता शिफ्ट करूया. आणि सुरुवातीला बघा एवढं सर्व त्यांना काहीतरी बोलायचं. काय माझं ऍडवाइस आहे ना की मंथली, अरे कुठे फिरते मी अशी गोलगोल फिरते,
माझा ऍडवाइस आहे ना की मंथली एकदा तरी तुम्ही अशी डीप क्लीन करा फ्रीजची. लय कारण time की जातो. मग हा म्हणजे एवढं घाण होणार नाही ते. हा जर आपण नाही करत, आता आपलं कसं झालं आपण केलंच नाही बरेच महिने, तर बघितलं केवढी घाण साठली. नेहमी रेग्युलर आपण असू ना क्लिनिंग मध्ये तर पुढे जाऊन आपल्याला प्रॉब्लेम नाही होत मग. आणि चांगलीच एक्सरसाइज होते. कमीत कमी मी 8 बालद्या बदलल्या असतील, 8-10 बालद्या बदलल्या आणि असतील मी तर पाणी. उभीची उभी बेसिनच्या इथे. हा ते असं. सर्व आता हे घेऊया आणि माते आतमध्ये किती लावायचं ते पण आपण लावूया आतमध्ये. हा आणदो फ्रीज आणदो. हा असा ना. जरा त्याला वरती पळून करतो, वरती असं उचलतो म्हणजे ते जास्त स्लाईड लवकर स्लाईड. तर आमचा फ्रीज किचन मध्ये पधार रहे है. ऍक्च्युली हीच जागा आहे फ्रीजची. बेटर आहे की इकडेच ठेवणं. आम्हाला वाटलं काय ते की अडचण नको व्हायला म्हणून सुरुवातीला तिकडे ठेवलं का भांडी जास्त होती. नंतर बघितलं भांडी लागली ना. आणि इकडचं पण झाडू मारून घेतलेलं आहे आम्ही. हो हे बघा इकडे पण क्लीन करून घेतलंय. मग इथे आता फ्रीज ठेवतोय. एकदा फ्रीज गेला की ठीक तो आहे ना. त्या जागेवरून एवढा लवकर हालत नाही तो. हो ते तर आहे. नंतर तुमच्या घरी बॉडी बिल्डर असतील हलवायला. हे असे आमचे बॉडी बिल्डर. बापरे केवढं वजन आहे बघा. हल्लं पण नाही जात आहे. येस येस. सर्वात आधी ना ते जेव्हा आपण आणलं होतं ना तेव्हा ती चिकटपट्टी लावली होती बघ. हा त्यांनी बांधलेलं ना बरोबर फ्रीज एकदम. म्हणजे ते कसं हे बांधलं होतं व्यवस्थित. तुम्ही आता बाहेर या नाही तर घ्याल फ्रीज घ्याल असं आणि कोणतील स्वतःच. या इथे चला हे आपलं बरोबर स्विच इकडे प्लग आहे लावा. बघा. हा. मेन स्विच आहे ना. ते गेला स्विच बरोबर गेला. वा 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 एकदम साईजचा आहे बरोबर. जर दोन्ही साईडला फट ठेवतो. होय चालेल. आणि अजून झाडू काय? काढता येईल ना मग. नाही अजून पाठी अजून नाही जाणार कारण पाठी ते आहे ना त्याच्या. काय जरासा अजून पाठी जाईल. थोडा जाईल अजून. थोडासा जाईल कारण ते पाठी हे असते त्याचं मशीन असते ना ते बाहेर असते जरा. हा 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 एक लिटर बस एवढंच. ओके तर फायनली आमचा फ्रीज आलेला आहे. आता बघ एवढे सर्व भांडी राहिलेली आहेत आतमध्ये लावायची, ती लावायची आहेत ती ना. लावायची. म्हणजे कसं फ्रीज तरी चालू करता येईल आपल्याला. आता बरं झालं ना. कसं इथेच फ्रीज असेल तर कसं स्वयंपाक बनवता पटकन काय हवं तर आईस्क्रीम खाऊ उघडता शकतो. येतं. पटकन सामान घ्यायचं तर काढता येतं ह्याच्यातून. ओके असं नको ना फिरवायला तो असा. नाही नाही नको. मग ओपन कसं करणार. डोर आहे हे आहे ना इकडे. तिकडे बघा तुम्ही विचाराल मग रबर लावायचं कठीण असतं काय नाही. आतमध्ये फक्त ढकलायचं असतं त्याला बघा प्रॉपरली बसतं ते बघा. गेलं ना आतमध्ये बरोबर. हो माणसं कधी कधी ते काढायचा कंटाळा करतात म्हणजे त्यांना भीती वाटते की ते लागणार की नाही हा है ना. हा डाऊट माहिती असेल नसतं ना. ना कोणाकोणाला म्हणून मग कोणी काढतच नाही. फायनली क्लिनिंग झालेली आहे आणि परत एकदा दाखवतो. परत ती मनात भीती नका ठेव की हे कसं असतं आणि काय नसतं. बघा हे बघा हे असं पटकन निघतंय बघा. दिसलं है ना. आणि पटकन आतमध्ये जातो पण आहे बघा. आवाज पण येतो. आवाज येतो तर समजून जायचं ते टक झालंय आत. आणि तुम्ही तुम्हाला एक सांगतो डाऊट. समजा एकदा कधी काढलात आणि जर फ्रीज बसला नाही तर घाबरायचं नाही. काय प्रॉब्लेम असतं माहिती आहे का. त्याला जरा जोरात प्रेस करायचं आतमध्ये. ते आतमध्ये पूर्ण गेलं पाहिजे सर्वीकडून. आता बघा झालं. तर फ्रीज बघा ऑन केलेला आहे आणि किती छान दिसतोय बघा. आता हा नवीनच वाटतो ना काजल प्रॉपर पूर्ण एकदम नवीन वाटतो. तुम्हाला कसं वाटलं डीप क्लिनिंग आमची सांगा. आणि आम्हाला दोघांना बोलवायचे असतील तर तुम्ही खाली कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला हे मस्त वाटतं. लाईट छान वाटत. इथे बघा शोरूम वरून काय आणलेलं आहे. लॅडर. कारण आम्हाला बाहेर लावायचे लाईट. ही बघा ही लाईट. बल्ब. हे घ्या बल्ब. ये
आली, लाईट आली. आता इथे बघा मी बाल्कनी क्लीन करते. पाणी घेतलंय टब मध्ये आणि आता क्लीन करते. आता इकडे आम्ही थोडंसं इव्हनिंग वॉकला चाललो आहे बाहेर, आहे ना? नाईट वॉकला. 8:30 झाले. ओके. ही लिफ्ट किंवा ती लिफ्ट, कोणतीतरी एक लिफ्ट येईल. आपल्या बिल्डिंगमध्ये किती फ्लोअर आहेत? 19. आता आपण सर्व ग्राउंड फ्लोअरला. चला. तुम्ही बघा खाऊ काय काय घेतलं आहे. उद्यासाठी घेतलं, उद्यासाठी आहे ना? सकाळसाठी. चला राईट साईडला. झालं सर्व काम? हो झालं. जेवण झालं? हा जेवण सुद्धा झालं. थोडा भात बनवला मी आणि दुपारी आपण नाही का भाजी वगैरे आईने बनवलेली, ती भाजी आणलेली. चपात्या तर दुपारी संपलेला. भात बनवला आणि भाजी वगैरे खाल्ला आम्ही. ग्रेव्ही होती भाजीची, मग खाऊन घेतलं भातासोबत. सर्व झालेलं आहे. आता आज एवढं काम नाही झालं कारण की जास्त काम आमचं फ्रीजमध्येच गेलं, फ्रीज क्लिनिंगमध्ये. आता उद्यापासून आम्ही एकदम बरोबर सिस्टमॅटिकली स्टार्ट करू सकाळपासून. म्हणजे उद्या तरी आपण सर्व आटपू इकडचं सर्व. उद्या आटपू. आता एवढे सर्व बॉक्सेस दिसतात आणि जेवढं काय काम राहिलंय ते सर्व आम्ही आता करू. उद्या होईल हे सगळं. आणि मग आम्ही तुम्हाला उद्या भेटू, है ना? आता मी जरा रेस्ट करतोय, खूप दमलोय. बाय बाय. व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.